नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे JLPT मराठीमध्ये, जिथे मी आहे पुढं मी तुम्हाला शिकवते जपानी भाषा मराठीमधून आणि घडवते जपानमधील गोष्टींचं दर्शन. आजचा व्हिडिओ हा अभ्यासा रिलेटेड आहे, ज्याच्यामध्ये मी मिन्ना नो निहोंगो लेसन नंबर 31 जो लेसन आहे त्याच्यामधलं उरलेलं ग्रामर शिकवणार आहे. अगदी सोपं आहे. पार्ट 1 हा आपण यापूर्वी बघितलेला आहे. ज्यांनी बघितला नसेल त्यांनी जाऊन पहिल्यांदा नक्की बघा. त्यानंतर हा व्हिडिओ बघा की याच्यामध्ये उरलेलं ग्रामर आपण घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जाणार आहोत पुढच्या लेसनकडे. तर मंडळी, जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्या शेजारी असणारं बेल आयकॉनही नक्की दाबा, कारण यानंतर मी जे काही व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला येत जाईल. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग पटापट शिकूयात ग्रामर आणि होऊयात जपानी भाषेमध्ये मास्टर. चुकीतेच नाही. चुमोरिदेस खूप सिंपल ग्रामर पॅटर्न आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे. एक्झाम मध्ये खाना राजू येतो. वर्बचा डिक्शनरी फॉर्म प्लस चुमोरिदेस किंवा वर्बचा नाई फॉर्म प्लस चुमोरिदेस अशा दोन पद्धतीमध्ये आहे. आता चुमोरिदेस मध्ये काय केलेलं असतं सांगा बरं. इंटेन्शन सांगितले. इंटेन्शन सांगायचं कसं. कुणी ए खायते मो मायनीची इंदोरेवरी ओ ताबेरू चुमोरिदेस. याच्यामध्ये पण काय केलंय की एखाद्या व्यक्तीचं स्पीकर जो आहे त्याचं इंटेन्शन सांगितलंय की काय करायचं आहे, एखादी गोष्ट करण्याचं इंटेन्शन. आता मी माझ्या देशाला परत गेलो की काय करणार आहे. मायनीची एव्हरीडे इंदोरेवरी ओ ताबेरू चुमोरिदेस. वर्बचा डिक्शनरी फॉर्म आहे ताबेरू चुमोरिदेस. म्हणजे मी रोज इंडियन फूड खाणार आहे असं माझं काय हेतू आहे, इंटेन्शन आहे. ओके. आष्टा करावा तबाको ओ सुवा नाई चुमोरिदेस. वर्बचा नाई फॉर्म प्लस चुमोरिदेस. सुवा नाई चुमोरिदेस. उद्यापासून मी सिगरेट ओढणार नाही. हे मी काय केलंय, इंटेन्शन आहे माझं. ठीक आहे, मी हे ठरवलेलं आहे की उद्यापासून ओढायची नाही. आता काय केलंय. ओके, तो चुमोरी साऊंड. ओके, डिटरमाइन. ठीक आहे, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढे जाऊया. ओके, योतेई देस. ओके, योतेई देस म्हणजे एखादा प्लॅन ठरलेला असणे किंवा शेड्यूल ठरलेलं असणे. ठीक आहे. बाय युझिंग दिस सेंटेन्स पॅटर्न यू कॅन इन्फॉर्म पीपल ऑफ शेड्यूल. ओके, तुमचं स्वतःचं शेड्यूल किंवा प्लॅन जो आहे ना तर तो तुम्ही इतरांना या फॉर्म मध्ये सांगू शकता. शिचिकात्सुनो ओवारीनी 7व्या महिन्याच्या शेवटी काय केलंय. दोइत्सु ए शुच्चो सुरू होते देस. दोइत्सु म्हणजे कुठे, जर्मनी ना. जर्मनीला जायचं आहे. तसा प्लॅन आहे किंवा शेड्यूल आहे. रियोको वा इश्यूकानगुराईनं योते देस. माझा जो प्रवास आहे तो इश्यूकानगुराईनं योते देस. एक आठवड्याभराचा आहे तर त्याच्यासाठी वापरला जातो. इम्पॉर्टंट गोष्ट काय करायचं, नाऊन नो योतेईदेस असतं. ठीक आहे, नाऊन असेल तर नो योतेईदेस. इश्यूकान नो योतेईदेस किंवा इश्यूकान गुराई नो योतेईदेस. आणि वर्बचा डिक्शनरी फॉर्म प्लस योतेईदेस. सिंपल आहे. लक्षात ठेवताना फक्त असा हा पॅटर्न लक्षात ठेवा आणि एखादं सेंटेन्स. चुगी देस ने. चुगी वा मादा देसने. मादा आणि इमासेन. मादा म्हणजे काय, नॉट एट. वर्बचा ते फॉर्म वापरायचा आहे आणि इमासेन म्हणजे निगेटिव्ह मध्ये आहे. बघूया कधी केलं जातं. ओके, दिस सेंटेन्स पॅटर्न मीन्स दॅट समथिंग हॅज नॉट टेकन प्लेस ऑर हॅज नॉट बीन डन इट. ओके, अजूनही पूर्ण झालेलं नाही. गिंको वा मादा आयते इमासेन. काय सांगितलंय की अजून काय झालंय की बँक ओपन झालेली नाहीये, म्हणजे बँक अजून बंद आहे. हे लक्षात ठेवा. आयते इमासेन म्हणजे उघडलेली नाहीये. रेपोत वा मो खाकीमाशिता का. तुम्ही ऑलरेडी रिपोर्ट लिहिलेला आहे का, असं आहे. इये मादा खायते इमासेन. नाही, अजून लिहिलेला नाहीये. किनियोबी मध्ये नी मातोमेयो तो ओमते मास. किनियोबी पर्यंत मी काय करावं, मातोमे करावं असं मला वाटतंय. म्हणजे तोपर्यंत बऱ्या प्रमाणात माझं पूर्ण होईल, मातोमे करावं असं मला वाटतंय. कसा वाटला व्हिडिओ, आवडला ना.
तुमच्याकडे पाहून वाटतंय मला. सो व्हिडिओ बघत असताना खाली तुम्हाला एक थम्सअप बटन दिसत असेल, ते लाईक बटन आहे. जर व्हिडिओ आवडलाय तर ते अत्यंत फ्री आहे, पटकन क्लिक करा. त्याने काय होणार आहे, माझा कॉन्फिडन्स जो आहे तो बूस्ट होणार आहे आणि तुमच्यासाठी वेगवेगळ्या आयडियाही मला सुचतील. अशाच वेगवेगळ्या आयडिया घेऊन व्हिडिओ मी बनवणार आहे खास तुमच्यासाठी. तुम्ही या चॅनलवर नवीन आहात का? ओके ओके ओके. मग व्हिडिओ बघत असताना तुम्हाला खाली एक लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन दिसते, त्याला क्लिक करा आणि त्याच्या शेजारी टिंग एक बेल आयकॉन आहे, त्यालाही क्लिक करा. त्याने काय होणार आहे की मी जे काही इथून पुढे व्हिडिओ टाकणार आहे त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला येत राहील. म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस JLPT मराठी सर्च करा, नवीन व्हिडिओ सर्च करा असं करावं नाही लागणार. त्यामुळे तेही करून ठेवा. आणि तुमचा हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांनाही आपल्या JLPT मराठी परिवारामध्ये जोडून घ्या. तर मंडळी, भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काय करायचंय, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर ही 3 बटणं लक्षात ठेवा की जी अत्यंत फ्री आहेत. ती प्रत्येक वेळेस नक्की क्लिक करा. आणि हो, तुम्हाला जर काही जपानमधल्या अजून वेगवेगळ्या, जपानमध्ये भरपूर गोष्टी आहेत त्याबद्दल माहिती हवी असेल किंवा अजून काही गोष्टी असतील तर तुम्ही खाली कमेंट सेक्शन मध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.